वेलकम बॅक टू विनय भटक्या. मागच्या एपिसोड 1मध्ये आपण प्रयागराजमधील काही ठिकाणांना भेट दिल्याचे आम्हाला दाखवले होते. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण प्रयागराजमध्ये आरेल घाटाजवळ अशाच एक अनोख्या ठिकाणी जाणार आहोत, जिथे आपल्याला अध्यात्म, कला आणि पर्यावरणाचा त्रिवेणी संगम पाहायला मिळणार आहे. हिंदू पुराणानुसार भारतात एकूण 12 मुख्य ज्योतिर्लिंग आहेत आणि यांचे वैशिष्ट्य म्हणजे ही ज्योतिर्लिंगे स्वयंभू म्हणजेच आपोआप प्रकट झालेली मानली जातात आणि ती काय मानवनिर्मित नाहीत. शिवपुराणानुसार या 12 ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर भाविकांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आध्यात्मिक मुक्ती किंवा मोक्ष मिळते. तर चला आपण आता जाऊया ते प्रयागराज येथे असलेल्या शिवालय पार्क इथे. या पार्कमध्ये आपल्याला 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन एकाच ठिकाणी होऊ शकते. तर चला त्या सुंदर जागेला भेट देण्यासाठी आणि मग आपण बघूया ते शिवलिंग आणि बाकी काही बरेचशा गोष्टी तिकडे डेव्हलप केलेल्या आहेत. त्या पार्कमध्ये एक गोष्ट विशिष्ट अशी आहे की जी काही मंदिरं किंवा ज्योतिर्लिंग च्या प्रतिकृती निर्माण केलेल्या आहेत त्या सगळ्या भंगार मधनं निर्माण केलेल्या आहेत. म्हणजे ज्या काय स्क्रॅप मटेरियल असतं त्या स्क्रॅप मटेरियल, लोखंडी मटेरियल आणून ते वापरून त्या प्रतिकृती निर्माण केलेल्या आहेत. कारण 11 एकरची ती पार्क आहे आणि त्या पार्कमध्ये जाण्याकरता थोडंफार काहीतरी एंट्रन्स फी असेल. तर चला आता आपण जाऊया आणि बघूया ते पार्क कसं आहे आणि तिथे काय काय आपल्याला बघायला मिळते. आता जरा संध्याकाळचा उशीर झालेलाच आहे आणि पार्कसुद्धा बंद होईल, त्यामुळे आम्हाला थोडंसं घाईघाईतच तिथे जाऊन जे काय बघता येईल तेवढ्या वेळात ते बघणार आहोत. आपण आता आलो आहे ते तुम्ही समोर जे बघताय ते शिवालय पार्क प्रयागराजमधलं. एंट्रन्स बघा किती छान केला आहे. समोर आपल्याला दिसतोय त्यावर भारतातील सर्व भाषांमध्ये ओम नमः शिवायम असे लिहिलेले आपल्याला दिसत आहे. प्रवेशद्वारातून आत आल्यावर आपण समोर बघतोय तो विस्तीर्ण शिवालय पार्कचा परिसर आहे. साधारण 11 एकरमध्ये बसलेल्या या उद्यानाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ह्या पार्कमध्ये भारतातील 12 ज्योतिर्लिंगे आणि अजून काही दुसरी मंदिरे आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. आणि एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे ती म्हणजे आतमध्ये ज्या वस्तू आपण सगळ्या बघणार आहोत, म्हणजे जी ज्योतिर्लिंग, काही मंदिरं, ह्या पूर्णपणे टाकाऊ स्क्रॅप लोखंडाच्या साहित्यापासून म्हणजेच वेस्ट टू वंडर ह्या संकल्पेतून आकारलेले आहेत. प्रयागराज येथील शिवालय पार्कमध्ये एकूण 22 मंदिरांच्या प्रतिकृती आहेत असं आपल्याला कळतं. तुम्ही तिथे गेल्यानंतर एक बोर्ड आहे, त्या बोर्डवरची माहिती पण वाचा. या 11 एकर परिसरात पसरलेल्या उद्यानात 12 मुख्य ज्योतिर्लिंगाशिवाय इतर अनेक महत्त्वाची मंदिरे आणि धार्मिक चिन्ह साकारण्यात सुद्धा आलेली आपल्याला बघायला मिळतील. आता समोर दिसतंय ते समुद्र मंथन आणि त्याच्या मागच्या बाजूला आहे तो विशाल नंदी. या उद्यानाची रचना अशा प्रकारे केली आहे की जेव्हा आपण आत फिरणार आहोत तेव्हा आपण प्रत्यक्षात भारताच्या नकाशावर चालत असणार आहोत. जसे की आपण नकाशातनं पाहू शकतो हे उद्यान म्हणजे एक मिनी इंडियाचं आहे. ॲक्च्युली ड्रोनचा जर शॉट असेल तर ड्रोनच्या शॉटमधनं अतिशय सुंदर हे आपल्याला दृश्य दिसलं असतं. म्हणजे हिमालयात उत्तरेला केदारनाथ आहे, बद्रीनाथ आहेत, मध्यभागी आपल्या भारताच्या मॅपमध्ये महाराष्ट्राच्या ज्योतिर्लिंग आहेत. आणि इथे खास गोष्ट म्हणजे देशातील 12 ज्योतिर्लिंगाच्या प्रतिकृती त्यांच्या मूळ भौगोलिक स्थानानुसार इथे ठेवल्या आहेत. म्हणजेच एका ठिकाणी एकाच वेळी आपण पूर्ण भारत भ्रमण आणि ज्योतिर्लिंगाची यात्रा आपण करणार आहोत या शिवालय पार्कमध्ये. आणि हे सर्व पाहत असताना
आपल्याला एक गोष्टीचं नक्कीच आश्चर्य वाटणार आहे की हे जेव्हा हे आपल्याला मला कळलं की हे सर्व स्ट्रक्चर्स जुने नट बोल्ट्स, लोखंडी सळया आणि भंगार साहित्यापासून बनवलेले आहेत. प्रत्येक मंदिरासमोर सुद्धा त्यांनी अतिशय सुंदर अशी माहिती पण दिलेली आहे. फलक दिलेले आहेत आणि QR कोड सुद्धा आहे, जेणेकरून आपल्याला त्या मंदिरांचा इतिहास तुम्हाला पाहिजे असेल तर तो सुद्धा आपल्याला समजू शकेल. फक्त एक मात्र गोष्ट इथे जाणवली की इथे कुठेही मॅप दिलेलं दिसलं नाही. जसं आपण फॉरेन कंट्रीमध्ये फिरतो, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ब्रोशर असतं आणि तुम्ही कसं फिरायचं त्याच्या गाईडलाईन्स दिलेल्या असतात. पण इथे तसं जरा दिसलं नाही. असेल पुढे त्यांच्या विचारात सुद्धा असेल. आणि हे जे ठिकाण आहे हे आपल्या ग्रुपबरोबर फिरण्याकरता अतिशय सुंदर ठिकाण आहे. आम्ही आलो होतो संध्याकाळी. दिवसा मात्र ऊन प्रचंड असतं. जर तुम्ही उन्हाळ्यात आले तर संध्याकाळी लाइटिंग बघण्याकरता सुद्धा हे मंदिर अतिशय सुरेख आहे. आता आपण बघूया समुद्र मंथन, नंदी आणि त्रिशूळ. आपण जेव्हा ह्या पार्कमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या समोर दिसतं ते समुद्र मंथन या पौराणिक घटनेवर आधारितलं एक दृश्य पाहायला मिळतं. ते म्हणजे एका बाजूला देव दिसत आहेत आणि दुसऱ्या बाजूला दानव वासुकी नागाची दोरी करून समुद्र घुसळत असल्याचे हे शिल्प अतिशय सुंदर आणि निरनिळ्या कलरमध्ये चेंज होत असताना बघायला खूप मस्त वाटतंय. या शिल्पाचे सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्णपणे स्क्रॅप मटेरियल म्हणजेच कबाड लोखंड आणि धातू यापासून बनवलेले आहे. जुन्या गाड्यांचे पार्ट, लोखंडी सळया आणि इतर टाकाऊ वस्तूंचा वापर करून इतकी सुंदर कलाकृती आपल्यासमोर जी दिसते ती साकारण्यात आलेली आहे. समुद्र मंथनच्या शिल्पशैलीत असलेला नंदी आणि त्रिशूळ ही पर्यटकांच्या एक आकर्षण आहे. कारण ती दिसते पण अतिशय भव्य असा नंदी दिसतोय. आता आपण समोर जो बघतोय तो भव्य तो नंदी आहे. आणि नंदीचे जे शिल्प आहे ते सुद्धा पूर्णपणे टाकाऊ धातू आणि भंगारापासून बनवलेले आहे. नंतर नंदीच्या अंगावरचं सुद्धा तुम्ही जर नीट जवळून बघितलं तर बारीक नक्षीकाम पण अतिशय सुंदर केलेलं आहे आणि ते सुद्धा टाकाऊ वस्तूपासूनच बनवलेलं आहे. यावर आपल्याला विश्वास सुद्धा बसत नाही. नंदीच्या जवळ एक अवाढव्य त्रिशूळ उभारण्यात आलेलं आहे. पण मला हा त्रिशूळचा माझा जो व्हिडिओ आहे तो कुठेतरी डिलीट झालेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला तो त्रिशूळ दाखवत नाही. पण त्याची सुद्धा उंची खूप मस्त आहे आणि तो सुद्धा छान असा केलेला आहे. आता आपण काय करू, आपण आता आतमध्ये फिरून 12 ज्योतिर्लिंगांचं आपण दर्शन घेऊ. म्हणजे जे दर्शन इन द सेन्स की त्या बिल्डिंग कशा बनवल्या आहेत, ज्योतिर्मंदिर कसे आहेत ते आपण बघूया. आणि त्याच्याच बरोबर दुसरी पण काही मंदिर असतील तर ते बघूया. तुम्हाला एक पॅटर्न इथे फॉलो करायला लागतो. तुम्ही तिथे जर नीट बघितलं तर आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना सुद्धा आपण जर वेल प्लॅन करून गेलो तर छान वाटतं. आम्ही तसं जरा थोडं उशिरा आल्यामुळे तसं फार मोठं असं काय मी प्लॅनिंग नव्हतं केलं बघण्याचं. तर आता आपण पहिलं जाणार होते केदारनाथ मंदिर. हे केदारनाथ जे मंदिर आहे ओरिजिनल ते उत्तराखंडामधील रुद्रप्रयाग जिल्ह्यात हिमालयाच्या कुशीत मंदाकिनी नदीच्या काठावर बसलेलं हे भगवान शंकराचे 12व्या ज्योतिर्लिंगापैकी एक अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र आहे. आणि आपण हे जे समोर मंदिर बघतोय ते संपूर्ण कबाड किंवा टाकाऊ लोखंडापासून बनवलेले आहे. हे जे पार्क आहे शिवालय पार्क भारताच्या नकाशाच्या आकारात बनवलेलं आहे आणि त्याप्रमाणेच उत्तर भारताच्या नकाशात केदारनाथ ज्या दिशेला आहेत अगदी त्याच दिशेला ह्या पार्कमध्ये सुद्धा हे केदारनाथ मंदिर केलेलं आहे. साधारण हे शिल्प जे आपण समोर बघतोय ते 20 ते 30 फूट उंच असून दुरून पाहिलं तर ते मूळ दगडाचे मंदिर असल्याचाच भास होतो. आणि खरं तर बघितलं तर हे सगळं टाकाऊ वस्तूमधनं केलेलं आहे. आता आपण नंतर जातोय ते काशी विश्वेश्वर मंदिर बघण्याकरता. जरा मी फास्ट जातोय कारण आम्हाला उशीरच झालेला आहे. तुम्हाला यायचं असेल तर शांतपणे इथे 2-3 तास तुम्ही
नक्कीच घालू शकता. आणि काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग हे उत्तर प्रदेशातील वाराणसी म्हणजेच काशी येथे गंगा नदीच्या काठावर 12 ज्योतिर्लिंगापैकी 7वे आणि अत्यंत पवित्र ज्योतिर्लिंग आहे. आणि भगवान शिवांचे हे स्थान सुद्धा मोक्षदायिनी म्हणून मानले जाते. आणि ह्या पार्कमध्ये सुद्धा याची प्रतिकृती एक अतिशय सुंदर अशी प्रतिकृती निर्माण केलेली आहे. आणि हे सर्वात पवित्र स्थान मानल्यामुळे या प्रतिकृतीला भेट देणाऱ्यांची संख्या सुद्धा आपल्याला जरा गर्दी इथे जास्तच दिसते. आता पुढचे मंदिर जे आपले आहे ते ओंकारेश्वर. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग हे मध्य प्रदेशातील नर्मदा नदीच्या काठावर खांडवा जिल्ह्यात मंधाता बेटावर बसलेलं भगवान शंकराचे 4थे पवित्र ज्योतिर्लिंग आहे. आणि हे जे बेट जे आहे म्हणजे जे ओरिजिनल आपण जे ओंकारेश्वरचं मंदिर आहे ते नैसर्गिकरित्या ओम आकाराच्यात आहे. आणि तेथील जे मंदिर जे स्थापत्य अत्यंत सुंदर असून तेथे ओंकारेश्वर आणि ममलेश्वर अशी 2 मुख्य ज्योतिर्लिंग पूजली जातात. आता शिवालयातील हे जे मंदिर आहे हे सुद्धा त्याच धर्तीवर बनलेलं आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे परत ही सुद्धा सगळी मंदिरं टाकाऊ लोखंड, इंजिनचे पार्ट्स, स्क्रॅप मेटलपासून बनवलेली ही सगळं वास्तू आहे. नंतर आपण जातोय ते महाकालेश्वर मंदिर. आता हे जे मंदिर आहे हे आहे ते मध्य प्रदेशात उज्जैन शहरात शिप्रा नदीच्या काठी वसलेलं हे महाकालेश्वर भगवान शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक अत्यंत पवित्र आणि स्वयंभू स्थान आहे. हे एकमेव दक्षिणमुखी म्हणजेच दक्षिणेकडे तोंड केलेले ज्योतिर्लिंग आहे. तिथे रोज पहाटे प्रसिद्ध भस्म आरती होते. हे मंदिर शक्तिपीठ आणि तंत्र साधनेसाठी सुद्धा महत्त्वाचे म्हणून मानले जाते. आता शिवालय पार्कमध्ये आपण जे बघतोय ते सुद्धा भारताच्या नकाशा जिथे मध्य प्रदेशचा भाग येतो तिथेच ही प्रतिकृती अतिशय भव्य स्वरूपात आपल्याला दिसते उभारण्यात आलेली आहे. आणि परत हे सुद्धा मंदिर टाकाऊ लोखंड, जुन्या गाड्यांचे गिअर्स, धातूच्या तुकड्यापासून बनवलेले आहे. नंतर आपण जाऊया ते वैजनाथ मंदिर. वैजनाथ ज्योतिर्लिंग हे ॲक्च्युली त्याला म्हणजे बाबाधाम हे भगवान शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र आहे. आणि प्रामुख्याने झारखंड राज्यातील देवधर म्हणजे वैद्यनाथ धाम येथे हे स्थित आहे. जिथे श्रावण महिन्यात लाखो भाविक कावड यात्रा करतात. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ हे देखील एक महत्त्वाचे ज्योतिर्लिंग मानले जाते. शिवालयात हे जे मंदिर पूर्णपणे परत टाकाऊ वस्तूपासूनच तयार केलेले आहे. आणि ह्या मंदिराची शिखराची रचना जर आपण इथे बघतोय अतिशय साधी पण आकर्षक केलेली आहे. या पार्कमध्ये लोखंडी पत्रे सळ्यांचा वापरून हे शिखर आणि त्यावरील कलश अगदी हुबेहूब साकारण्यात आलेल्याचा सुद्धा तुम्ही इथे पाहू शकतायत. त्याच्यानंतर इथं आपण आलोय ते कैलास मंदिर. संभाजीनगर जवळील वेरूळ येथे बहुतेक आपण सगळ्यांनीच ह्या मंदिराला भेट दिलेली आहे. जे कैलास मंदिर म्हणजे लेणे 16 आपण जे म्हणतो हे जगातील सर्वात मोठे अखंड पाषाण शिल्प आहे. 8व्या शतकात राष्ट्रकूट राजा कृष्ण म्हणजे पहिला त्यांनी एकाच डोंगराच्या सुळक्याला वरून खाली करून हे भव्य शिवमंदिर उभारलेले आहे. आणि तुम्ही सर्वांनीच बघितलं असेल काय अप्रतिम असं हे मंदिर या संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद इथे हे आहे. आणि हीच त्याची प्रतिकृती आपण आता समोर बघतोय ही शिवालय पार्कमध्ये. आणि त्या भव्यतेचा विचार करूनच हे सुद्धा कैलास मंदिर इथे उभं केलेलं आपल्याला दिसते. आणि लाईटच्या प्रकाशात पण बघा काय सुंदर दिसते. पूर्णपणे परत हे टाकाऊ धातू, लोखंडी बीम्स, जुन्या गाड्यांचे चेसिस आणि पत्र्यापासून बनवलेलं आहे. आणि आपण जे मूळ मंदिर जे दगडात कोरीव काम केलेले आहे
आणि तसेच कोरीवकाम जो ह्या लोकांनी इथूनच्या कारागिरांनी या सळ्या या धातू बितू वापरून केलेलं सुद्धा दिसतंय. नंतर आपण जाणार आहोत ते मल्लिकार्जुन स्वामी मंदिर. आता हे जे स्वामी मंदिर आहे हे खरे मंदिर आहे ते आंध्र प्रदेशातील नंद्याल जिल्ह्यातील श्रीशैलम पर्वतावर कृष्णा नदीच्या काठावर स्थित असलेलं हे मल्लिकार्जुन स्वामी मंदिर आहे. किती लोकांनी तुम्ही भेट केले? मी तर अजून ह्या मंदिराला भेट दिलेली नाही आहे. पण शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी दुसरे आणि 18 महाशक्तिपीठापैकी हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. याला दक्षिणेचे कैलास असंही म्हणतात. येथे शिव आणि पार्वती एकत्र पूजले जातात आणि हेच या मंदिराचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. आता प्रयागराजमध्ये आपण जे मंदिर समोर बघतोय शिवालय पार्कमध्ये, हे जे आहे त्याची अगदीच तंतोतंत प्रतिकृती इथे आपल्याला निर्माण केलेली दिसते. नंतर आपण जो बघतोय तो ब्रह्मा, आणि आपल्यासमोर जो मोठा स्टॅच्यू आपण दिसतोय तो आहे ब्रह्माचा स्टॅच्यू. ब्रह्मदेव म्हटलं तर हे हिंदू धर्मातील सृष्टीचे निर्माता असे म्हणून मानले जातात आणि जे प्रमुख त्रिमूर्तीपैकी ब्रह्मा विष्णू महेश एक आहेत. शिवालय पार्कची जी 12 ज्योतिर्लिंगे तर आहेतच, पण ब्रह्माची ही प्रतिकृती देऊन सृष्टीचा निर्माता म्हणून त्यांनाही मानाचे स्थान दिलेले आहे. नंतर आपण जाऊया ते रामेश्वरम ज्योतिर्लिंगची प्रतिकृती पाहण्याकरता. आता मूळचं रामेश्वरम ज्योतिर्लिंग हे तामिळनाडूच्या रामनाथपुरम जिल्ह्यात पांबम बेटावर बसलेलं भगवान शिवाचे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. अतिशय सुरेख असं हे रामेश्वराचं मंदिर आहे आणि हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असून हिंदूच्या 4 धामपैकी उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम हे दक्षिण धाम म्हणून मानले जाते. तर हे जे केलेलं आहे इथे शिवालय पार्कमध्ये 12 ज्योतिर्लिंगाच्या प्रतिकृती ज्या केलेल्या आहेत, जवळजवळ 400 टन लोखंडी भंगारापासून हे सगळी प्रतिकृती बनवलेली आहेत. रामेश्वरम मंदिराचे प्रतिशिल्प सुद्धा अतिशय सुंदर बनवलेलं आपल्याला तिथे दिसतंय. बघा तुम्ही, खांब बघा, प्रवेशद्वार अत्यंत बारकाईने साकारलेलं सुद्धा दिसतंय आणि हे लोखंडी स्क्रॅपमधनं बनवले आहे, त्याच्यावर आपल्याला विश्वासच बसत नाही. त्याच्यानंतर आपण जाऊया ते ममलापूर मंदिर. तामिळनाडूमध्ये हे मंदिर आहे आणि महाबलीपुरम येथील शोर मंदिर हे जे आहे ते बंगाल उपसागराच्या किनाऱ्यावर वसलेल्या 8व्या शतकातील पल्लवकालीन स्थापत्येचा उत्कृष्ट नमुना आहे. आणि ह्या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे त्या मंदिराला असलेलं पिरॅमिड आकाराचे 60 फूट उंचीचे शिखर, क्लिष्ट कोरीवकाम आणि समुद्रावरील मोहक दृश्य. प्रयागराजमध्ये आपण जे शिवालय पार्कमध्ये हे जे बघतोय त्याची प्रतिकृती अत्यंत सुंदर ही प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे आणि ती सुद्धा सगळी स्क्रॅप मटेरियलमधनं. नंतर आपण येतो ते घृणेश्वर ज्योतिर्लिंग. घृणेश्वर ज्योतिर्लिंग हे भारतातील 12वे आणि अंतिम ज्योतिर्लिंग असून ते महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद जिल्ह्यातील वेरूळ येथे आहे. वेरूळ लेण्याजवळ असलेलं हे प्राचीन मंदिर लाल पाषाणातून बांधलेले असून आपण बहुतेक सगळ्यांनी हे बघितलेले आहे. त्याचं अप्रतिम कोरीव काम तिथूनचं म्हणजे आपल्याला विश्वास बसत नाही असं हे मंदिर इतक्या हजारो वर्षापूर्वी केलेलं मंदिर आहे. आणि प्रयागराजमध्ये हे शिवालय पार्क आहे, तिथे सुद्धा त्याची प्रतिकृती अतिशय देखणी अशी प्रतिकृती करण्यात आलेली आहे. सर्व परत हे वेस्ट मटेरियलमध्ये संकल्पना आहे ती वेस्ट टू वंडर. त्याच्यानंतर आपण बघतोय ते आता भीमाशंकर ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील सह्याद्री पर्वत रांगेत बसलेलं भगवान शंकराचे पवित्र तीर्थक्षेत्र आहे.
12व्या ज्योतिर्लिंगापैकी एक असून घनदाट जंगल आणि भीमा नदीच्या उगमासाठी हे प्रसिद्ध आहे. 1200 ते 1400 वर्षापूर्वीचं हेमाडपंथीमधील हे भीमाशंकर मंदिर आहे. आणि राजमधील हे जे आपण बघतोय समोर शिवालय पार्कमध्ये, ह्याची प्रतिकृती पण अतिशय सुंदरपणे साकारण्यात आलेली आपल्याला दिसते. परत हे सगळं मटेरियल जे आहे ते स्क्रॅप मटेरियल आहे, त्याच्यामुळे त्याच्या कारागिरींनी केलेलं काम खरंच वाखाणण्यायोग्यासारखं आहे. नंतर आपण जाणार आहोत ते त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. त्र्यंबकेश्वर सुद्धा हे महाराष्ट्रातील नाशिक जवळील ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी वसलेलं पवित्र हिंदू तीर्थक्षेत्र आहे आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी ते सुद्धा एक आहे. गोदावरीचे उगमस्थान असलेल्या ब्रह्मा, विष्णू आणि महेश या स्वरूपात शिवलिंग विराजमान झालेले आहे. परत इथे शिवालय पार्कमध्ये आपण जे बघतोय ते सुद्धा अप्रतिम अशी ही प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. आणि इथे बघतोय बरीचशी गर्दी पण दिसते. आणि परत ह्याच्याकरता जो 400 टन आयर्न स्क्रॅप वापरलेलं असं आपल्याला कळते. नंतर आपण जाऊया ते नागेश्वर ज्योतिर्लिंग. नागेश्वर ज्योतिर्लिंग हे गुजरातमध्ये भगवान शिवाच्या 12 पवित्र ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, जे द्वारका आणि बेट द्वारका दरम्यान स्थित आहे. हे मंदिर दारुकावन या प्राचीन वनाशी संबंधित असून येथे भगवान शंकर नागेश्वर म्हणजे सर्पाचा स्वामी म्हणून पूजले जातात. शिवालय पार्कमध्ये सुद्धा हे उभारण्यात आलेले ज्योतिर्लिंग ची प्रतिकृती अतिशय प्रभावीप्रमाणे आणि कलात्मक मंदिर आपल्याला इथे दिसतंय. तर दुसरं जे आपण आता बघणार आहोत ते सोमनाथचं ज्योतिर्लिंग. सोमनाथचं ज्योतिर्लिंग आपल्या सगळ्याला माहिती आहे. प्रसिद्ध असं हे ज्योतिर्लिंग गुजरातचा प्रभास पाटण म्हणजे वेरावळ येथे अरबी समुद्राच्या काठावर आहे. आणि भगवान शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी हे पहिलं आणि अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र आहे. प्रयागराजमध्ये आपण त्याचं सुद्धा बघतोय सोमनाथचं जी प्रतिकृती साकारण्यात इथे आपल्याला दिसते. हे ह्या उद्यानातील सर्वात भव्य आणि महत्त्वाच्या प्रतिकृतीपैकी एक असावं. गुजरातच्या वेरावळ येथील मूळ सोमनाथ मंदिराचा इतिहास आणि वैभव या लोखंडी प्रतिकृतीमधनं या इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसतोय. तर असं हे सगळं आपण इथे बघितलं. नंतर आपण बघतोय ते युनिव्हर्स. हे सुद्धा अतिशय मोठा असा हा विभाग या उद्यानातला आहे. पण आपल्याला आता वेळ नसल्यामुळे खूपच आपण फिरतोय आणि मंदिर सुद्धा आता पार्क सुद्धा बंद व्हायची वेळ आलेली आहे. तर हे थोडीशी माहिती कॅप्चर केलेली आहे. थोडीफार तिथूनचं विचारून तिथूनचं ज्या बोर्ड लावले होत्या त्याच्यावरची माहिती वाचून मी तुम्हाला हे प्रेझेंटेशन थोडंफार दिलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे प्रेझेंटेशन? आणि खूप अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. तर तुम्ही उन्हाळ्यात येणार असाल तर नक्कीच संध्याकाळी लाईट बघण्याच्या ह्याच्यामध्येच या. पण हिवाळ्यात तुम्हाला दिवसासुद्धा बघता येईल. आणि दिवसा तुम्हाला हे जे टाकाऊ मटेरियलनी बनवलेली ह्या प्रतिकृती आहेत ह्यासुद्धा अप्रतिम अशा प्रतिकृती आपल्याला दिसतील. तर असा होता आपला हा शिवालय पार्कमधला एक फास्ट म्हणता येईल असा दौरा. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला जर आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता पुढचा व्हिडिओ आपण त्रिवेणी संगमवरचा आपला असेल. तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर. थँक्यू.